आज आपण चिवडा बनवणार आहोत. त्याच्यासाठी पोहे घेतले आहेत, ते आता आपण भाजून घेऊया. पोहे भाजून घेतले काय चिवडा नरम होत नाही, खुसखुशीत राहतो. हलक्या हाताने असे हे करून घ्यायचे, नाही तर ते पोहे तुटणार, कारण ते पातळ असतात. चिवड्यासाठी मी सामान घेतलंय. एक अर्धा वाटी सुका नारळ कापून घेतले, काप करून घेतलेत. 2 चमचे धणे घेतलेत, हिंग घेतलाय, शेंगदाणे घेतलेत 1 वाटी, एक छोटी वाटी दालिया घेतलेत, राई 2 चमचे, 1 चमचा जिरा, 7-8 हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता. हळद पण घ्यायची 1 चमचा वरून. आता आपण एक हे भाजून घ्यायचं आहे त्याच्यात. आता मी कढईमध्ये तेल टाकणार आहे. शेंगदाणे भाजले, आता आपण काढून घेऊ. आता मी ते दालिया टाकूया. आता आपण काढून घेऊया, ही पण भाजून झाली आहे. आता इथे आपण खोबरं पण भाजून घेऊया त्याच्यावर, आणि मी हे सगळं बारीक गॅसवर भाजून घेते. खोबरं पण भाजून झालंय, आता आपण काढून घेऊया. 2 मोठे चमचे भरून तेल घेतलंय फोडणीसाठी. इथे मी धणे टाकते, जिरा आणि राई टाकते. कढीपत्ता टाकते. आता इथे हिरवी मिरची टाकते, हिंग टाकते, हळद टाकते. आपली फोडणी झाली आहे. आता आपण त्या टोपात ओतून घेऊया. मिक्स करून घेऊया. हलवताना एकदम हळू हलवायचं, नाही तर ते पोहे तुटून जाणार. इथे चवीपुरतं मीठ टाकते. 2 चमचे साखर टाकली आहे. आता मिक्स करूया.